किती सुंदर आहे बघा. हे आहे बराच अनुभव आहे मला स्वामींचा. आणि हे बघा हे दोन छोटे छोटे डॉगी काय माहित नाही पण मला एकदम रडायला चाललं डोळ्यातनं म्हणजे पाणी व्हायला लागलं. खूप मोठा किल्ला आहे, भरपूर मोठा किल्ला आहे. आता किल्ल्याच्या बाहेर पडल्यानंतर इथे बोटिंगला चाललोय आम्ही. चला निघूया ना. नवीन वर्षाचा पहिला दिवस. नवीन वर्षाच्या शुभेच्छा सगळ्यांना. आणि नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाच्या काय आनंद, आज आनंद लुटूया सगळ्यांनी. हॅपी न्यू इयर सर्वांना. आजच्यापासून आनंद फक्त लुटा, आनंदाकडे बघा, भविष्याकडे बघा. आपल्या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी आता गाडीत बसून घालते. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज सकाळी सकाळी आम्ही बघा चाललो आहे, काय नाव घेतलं गावाचं त्या, हडपीट या गावी चाललो आहे. म्हणजे पहिलाच दिवस आहे ना नवीन वर्षात, त्याच्यामुळे म्हटलं चला आज देवाचं दर्शन घेऊनच आपण सुरुवात करूया आपल्या नवीन वर्षाची. तर चला आपण जाऊया. फटाफट तयार झालो आहे सर्वजण आणि निघालो. आता वाजले सकाळचे 8:30. इथे आपल्या प्रवासाला सुरुवात झाली. जे तुम्हाला सांगते गेल्या कित्येक महिन्यापासूनच म्हणेन मी, आम्हाला जायची खूप इच्छा होती पण काही ना काही अडचणीमध्ये येत होत्या. आता बघू आता किती वेळ लागतो जायला, अजून काही माहीत नाही. कुणाला ना गुगलवरती सर्च करतोय, तुम्हाला मी सांगते किती वेळ लागतो ते. हा नांदगाव तिठा ना. हा नांदगाव. तर नांदगाव तिठावरती पोचलोय आता आपण. तिकडनं उजव्या हाताला आपल्याला वळायचं आहे. लेफ्ट हँड फोंड्याला जातो. कुठला? पुढून लेफ्ट मारला फोंड्या. अच्छा हा. आणि उजव्या साईडला वळल्यावरती देवगड साईडला आहे ना ते. देवगड. नांदगाव तिठा बाजार आहे ना. नांदगाव तिठा बाजार अजून लागला नाही वाटतं. हे बघा समोर बोर्ड आहे देवगडचा. तरळ्यापासून की नाही अंदाजे 20 ते 25 किलोमीटर लांब आहे हडपीट गाव. आणि रस्त्याची अवस्था सांगते तुम्हाला, रस्ते चांगले आहेत म्हणजे इतके काय वाईट नाही आहेत, चांगला रस्ता आहे. म्हणजे कुठे पण जायचं म्हटलं का आपल्याला म्हणजे रस्त्याचा विचार करावाच लागतो. रस्ता चांगला असेल तर वेळेत पोचायला होतं, नाही तर मग खूप वेळ जातो. पण चांगला रस्ता आहे. हा बघा समोर तुम्हाला दिसतंय. हा रोड किती मस्त आहे ना. शिरगाव, जामसंडे, देवगड बोर्ड दिला होता बघ. पहिला पुढे आहे ना ते. हे असलं ते आहे, नंतर कोलो असलं ते गाव, नंतर कोलोशी, नंतर हडपीट, नंतर शिरगाव. म्हणजे छोटे छोटे गाव आहेत मध्ये. आपण मागे आलो होतो ना देवगडला, तेव्हा इकडनंच गेलो होतो ना. हे देवगडच्या आधी. रोड बघा किती छान आहे, पण वळणाचा रस्ता आहे पण चांगलं आहे. मस्त सुंदर आहे. आणि हे बघा आपण पोचलोय हडपीटला. फारसं काही लांब नाहीये, लगेच बघा पोचलो. गाडी लावायला जागा आहे तिथे. गाडी लावली, बस लावली आहे कोणतरी. इथूनच एंट्री आहे. कुठं इकडनं इथून बस लागल्या पण लोक जातात. आणि फायनली प्रवास करत बघा आम्ही पोचलोय हडपीटला. आणि खूप सुंदर आहे, समोरचं इतकं छान आहे ना, खूप सुंदर आहे. तुम्हाला मी दाखवते. बाहेरूनच आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी तुम्हाला सांगते पार्किंगची इथे सोय आहे, त्याच्यामुळे बघा गाड्या अशा लागलेल्या आहेत. कारण बरेच जण बघा आलेले आहेत या मठामध्ये. आणि समोर हे बघा किती सुंदर आहे बघा.
आणि इथून वर जायचं आपल्याला. हा हे समोर आहे आणि हे आपलं स्वामींचं मठ. सगळ्यात आधी ना मी दर्शन घेते तर इथे की नाही शूटिंगला परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे हे शूटिंग काही करता येणार नाही. पण फोटो काढायला परवानगी आहे. तर एक 2-4 क्लिप मी आता काढून घेतल्यात, तुमच्याशी शेअर करीनच मी व्हिडिओमध्ये. पण परिसर खूप छान आहे आजूबाजूचा. म्हणजे इकडचे ट्रस्टी आहेत ना, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं. मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला फोनवरती, पण नाही आता ते म्हणाले की परमिशन नाही आहे. तर इथे उत्सव आहे 23 मार्चमध्ये ना, हां 23 मार्चला मोठा उत्सव आहे. तेव्हा ते म्हणाले की तुम्ही या, आम्हाला भेटा, मग आपण बसून म्हणजे बोलूया, असं त्यांच्याशी माझं बोलणं झालं. तर बघू, पण खूप छान मठ आहे, तुम्ही या इथे, खूप सुंदर आहे. म्हणजे अनुभव तुम्हाला तर काय आहे, बराच अनुभव आहे मला स्वामींचा. त्याच्यामुळेच आज नवीन वर्षाची सुरुवात आम्ही इकडनंच केलेली आहे. खूप सुंदर आहे आजूबाजूचा परिसर आणि राहण्याच्या वगैरे पण सोयी वगैरे आहे. ते तुम्हाला मी नंतरला पुन्हा मी येईन ना तेव्हा ट्रस्टींची बोलून तुमच्याशी सगळं शेअर करीनच मी. आता थोडा वेळ इथं निवांत बसतो आणि मग पुढचं बघू कुणाच्या बाबा काय म्हणतो त्याप्रमाणे. आणि हे बघा, हे 2 छोटे छोटे डॉगी मस्त आहेत. कुणाल खेळतोय त्यांच्याशी. कसा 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 नाव काय हो यांचं? अच्छा, चार्ली आणि टॉमी. छान नाव. टाटा. बाबा का आज टेन्शन मध्ये दिसतंय? बाबाला भूक लागली वाटतं. हा, आणि आता निघालो बघा आम्ही. खूप छान दर्शन झालं आणि खूप वेळ बसलो आम्ही. बरं वाटलं, खूप समाधान मिळालं, समाधान. आणि वर्षाचा पहिला दिवस चांगला झालाय. काय मग कसं वाटलं? आमच्याकडे सगळेजण खुश आहेत. कुणाच्या बाबा जरा टेन्शन मध्ये मला वाटले. का ना, चेहरा का झाला? भूक लागली, भूक. नाश्ता नाही ना अजून केलेला. सकाळी लवकर नाश्ता करायची सवय ना, टेन्शन झालं. आता सगळ्यात आधी नाश्ता करणार आम्ही. बघू आता कुठे मिळतंय ते. खूप चांगलं आहे हो. तुम्ही या, तुम्ही इथे आलात ना आमच्या इथे, तर तुम्ही या मठाला भेट द्या. खूप सुंदर आहे. आता पण किती टुरिस्ट आलेले आहेत दर्शन घ्यायला. हा, खूप आहे. देवगडकडे येणारा माणूस इकडे जाणार. हा, आणि काही फारसं लांब नाहीये, जवळच आहे. त्याच्यामुळे देवगड केलं ना, हा, तर तुला स्वामी समर्थांच भेटतंय. ते काय बोलतात, भरपूर भरपूर. देवगड साईडला तुम्ही आलात ना, खूप फिरण्यासारखं आहे. बाळूमामाचं मंदिर मागे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. परत बीच आहेत, खूप आहे देवगड. कुणकेश्वराचं मंदिर, परत अजून पण एक किल्ला पण कोणता तरी आहे. म्हणजे बरंच आहे फिरण्यासारखं. पण आता आम्हाला भूक लागली म्हणून पहिला आम्ही नाश्ता करायला चालू, आणि मग बाकी पुढचं आता काय माहीत नाही अजून. घरी जाणार का कुठे जाणार अजून काहीच ठरलेलं नाही. जेव्हा पोटात भर पडेल ना त्याच्यानंतर आपोआप मग सुचत जाईल की काय करायचं पुढे. असं कुणाला आपल्या मोबाईलमध्ये बघणं आहे तो बघा. तर इथे आता कोळोशी गाव आहे ना, तिथे आम्ही थांबलो आहे नाश्ता करण्यासाठी. आणि समोरच आहे एक छोटंसं हॉटेल आहे, जिथे कुणालचे बाबा ना मागे एकदा येऊन गेले होते त्यांच्या मित्रांसोबत, म्हणून मग ते आम्हाला आता इथे घेऊन आलेत. तर हा बघा, हा असा रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाजूलाच आहे. नाश्ता वडे सोडलेले गरम, उसळ मिळेल, मिसळ मिळेल, कटवडा मिळेल. बोला काय नाही, काय खावता? वडे, उसळ. पहिला आधी तू खा, तुला भूक लागली. हा बघा, कटवडा मागवलाय. मिसळ हे नाही, मिसळ नाही, मिसळ नको झाली कोणाला, तुम्हाला. अच्छा, हां हां हां.
चला नाश्ता पहिला खाऊन घेतो कारण भूक लागलेली आहे आमच्याकडे सर्वांना. पण मंदिर चांगलं होतं ना. पण तेच तर म्हटलं काय मी तुला, तेच म्हटलं ना. तर कुणालच्या बाबांना मी आता विचारते, म्हणजे नाश्ता करून झाला, आम्ही बाहेर पडलो आणि आता निघालो इकडनं. तर त्यांना मी तेच विचारते, आता म्हटलं तुमचं चेहऱ्यावरती एकदम हे झालं, बुकाईने असं झालं होतं काय. तर ते देवाचं सांगतात की ते म्हणजे मंदिरात गेले ना, त्यांना असं खूप आवडलं तिकडचं वातावरण आणि म्हणजे त्यांना असं बरं वाटलं असं, म्हणून तेच सांगा होते. आता बोला बघू ते. तेच मी काय म्हटलं, मला मी देवळाचं मी जास्त हे करत नाही. हां, म्हणजे जास्त देव असं आमच्याकडे नसतं त्यांच्याकडे. देवाची पूजा वगैरे पण काय नाही, पण त्यांना असं गेले ना मठामध्ये त्यांना बरं वाटलं असं, त्याच्यामुळे ते शांत होते असे ते सांगतायत मला. देवाने आपल्याला बोलवलं, आपल्या देवाचं दर्शन पण छान झालं. आणि अचानकच गेलो ना, आपल्याकडून काय ठरलेलं होतं की जायचं आहे वगैरे असं काही नाही. रात्री हे म्हणाले की आपण जाऊया, कारण खूप दिवसाची माझी इच्छा होती, पण काही ना काही अडचणी येत होत्या. पण हे सगळं झालं, पण चांगलं दर्शन झालं आणि खूप छान आहे, आम्हाला आवडलं. खूप सुंदर आहे बाहेर, म्हणजे ते गर्दळीत वर्दळीत जाण्यापेक्षा खूप सुंदर समाधान मिळालं. म्हणजे आलो ना तर असं वाटलं की खूप असं काहीतरी वेगळंच मिळालं असं झालं. मी माझा अनुभव तुम्हाला सांगते. मी मंदिरात जसं पाऊल टाकलं आणि काय माहित नाही, पण मला एकदम रडायला चाललं, डोळ्यातनं म्हणजे पाणी व्हायला लागलं. पण असं होतं, आपण बघा मनापासून होतं, देवाची ओढ असते ती. आणि आज झालं, पहिल्याच दिवशी वर्षाच्या इच्छा आपली पूर्ण झाली मनाची, बरं वाटलं. आता दुसरीकडे कुठे नेतात फिरायला, कुठे त्यांना वाटलं आपण घरी जाऊया की नाही, तर ते नाही म्हणतात, तेवढं जाय आपण जायचं आता दुसरीकडे फिरायला जाऊया. आता बाहेर पडलो तर म्हणजे जास्त काही वाजले नाही, आता सकाळचे 10 वाजलेत, त्यामुळे आता बाहेर पडलोय तर आपण फिरूनच जाऊया कधी असं. आता बघू कुठे नेतात ते, तुम्हाला मी सांगेन कुठे नेतात ते. समोर दिसतं बघा सॉलिड ना, गवत आता हे झालं ना, चुकलं ना, वेगळंच दिसतं बघ. पिवळा रंग आलाय सगळीकडे, सोनेरी पिवळा रंग. आणि फायनली आता आम्ही बघा निघालोय विजयदुर्गला. कुणाला जे बाबा म्हणाला आपण विजयदुर्गला जाऊया, नांदगाव तिठ्यावरनं वळण घेऊन आम्ही आता निघालो तिकडनं. म्हणजे अर्धा रस्त्यापर्यंत पोहोचलोय, एक 15-20 मिनिटामध्ये पोहोचून जाऊया आपण. आलोय ना जवळ, हे मस्जिद आहे ना. खेळते ती गाडी चालवते. कुणाल किती किलोमीटर मध्ये रस्ता की नाही? कुणाल काय? हा आलो बीचच्या जवळ आले आता. नाही गाडी नाही बघ, इथून बघ कुणाल बीच बघ. हा बघा बीच समोर दिसतोय. हा तर आम्ही की नाही किल्ल्यामध्ये आलोय विजयदुर्गच्या. रांगोळी काढतात शिवाजी महाराजांची. किती वेळ लागेल पूर्ण व्हायला? किती रांगोळी यायची अजून? अच्छा, हां हां, 1-2 तास लागेल, 1.5 तास लागेल. कलर भरतात, काहीतरी कार्यक्रम आहे ते. तर किल्ल्यामध्ये आम्ही शिरलो. 5 रुपये तिकीट आहे एंट्री फी, आणि भरपूर मोठा किल्ला आहे. किती पॉईंट बोलले ते? 26 का 27 पॉईंट आहे. तो आता गाडीवाला बोलला ना 26 पॉईंट आहे ना. हां हां हां, अच्छा हां. आणि कुठे पुरा किल्ला फिरवणार तेव्हा दाखवणार ते लोक. डॉल्फिन पॉईंट आहे कुठे काय ते फिरणार. चला आता हा सगळा किल्ला आपण फिरूया. कुणालच्या आवडीचं आहे ना. भरपूर मोठा किल्ला आहे आणि किल्ल्याच्या समोर असा समुद्र
किती सुंदर आहे बघा. आणि हे बघा कुणालचे बाबा. हा हे अशी ठिकाणं असतात ना, ऐतिहासिक ठिकाणं आमच्याकडे खूप आवडतात. तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे. विशेष करून कुणालला त्याला असे शिवाजी महाराजांचे किल्ले, गड, त्यांची जी पुरातन काळात ज्या वस्तू असतात ना, त्या गोष्टी भरपूर आवडतात कुणालला. नाही जमणार, नाही जमणार. झाड तुटेला वदनाने. झाड म्हटलं तुटाय पिटायचं. हा भरपूर आहेत ना पर्यटक, खूप आले किल्ला बघायला ना. लांबची लांबची लोक आलेले आहेत. कोण? हो ना, खारुताई. चला आता उतरा खाली. भरपूर फिरलो. नको नको, उडी नको, पाय बी परत हे व्हायचा. हा मार. माझा पाय मोडाला कसा होईल? वय झालं पण मी अजून हा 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 स्ट्रॉंग आहे. हा चला चला आता घरी चला बाबा. झाला किल्ला बघून झाला, आता बाहेर चाललोय आम्ही. जय शिवराम. इथे ना काहीतरी कार्यक्रम आहे चालू. मंडळ आयोजित दीपोत्सव 2023 विजयदुर्ग ग्राम विकास मंडळ. आता किल्ल्याच्या बाहेर पडल्यानंतर इथे बोटिंगला विजयदुर्ग किल्ला चाललोय आम्ही. छत्रपती शिवाजी महाराजांची भव्य अशी मिरवणूक. बोटिंग म्हणजे आम्हाला आवडतं. नववर्षाचं स्वागत छत्रपतींच्या मिरवणुकीतून पुढे पाहिजे खालच्या सीट. आणि शिवछत्रपतींना मानवंदना विजयदुर्ग किल्ल्यावर विजयदुर्ग ग्राम विकास मंडळ. हा विजयदुर्ग जलदुर्ग एकमेव असा किल्ला आहे जो तीर तटबंदीमध्ये आहे. याचं नाव होतं त्यावेळी घिरिया. हे गिरी हे गावावरून याचं नाव घिरिया पडलं होतं. शिवाजी महाराजांनी विजयादशमीच्या दिवशी जिंकून याला नाव दिलं होतं विजयदुर्ग. आणि याचं तिसरं एक नाव की नाही. तू अर्धा तास मस्त ते पाते का बंद केलेलं? ते आवाज हे होतो ना म्हणून निघालो आम्ही आता बोटीमध्ये. खूप मजा आली, जाम मजा केली ना. जवळजवळ अर्धा तास बोटीमध्ये होतो आम्ही. आणि बोटीचे पैसे तुम्हाला सांगते 150 रुपये एका माणसाचे. बरं आहे ना, ठीक आहे, एवढं काही हे नाही. म्हणजे 150 रुपये भरपूर कॉस्ट. आणि भरपूर वेळ फिरवलं, जवळजवळ अर्धा पाऊण तास. तो पूर्ण समुद्राचा त्यांनी राऊंड मारून आणला आणि खूप मस्त वाटलं. मजा आली समुद्रामध्ये. अरे इतक्या खोलवर आपण कधी गेलेलो का? एवढं समुद्राच्या मधोमध कधी गेलं तिथं लाटा वगैरे, जाम मजा आली. आता व्हिडिओमध्ये कसं जास्त काही ॲड करता येत नाही, पण बरं वाटलं आम्हाला, खूप आनंद मिळाला. आणि आता आम्ही बाहेर कुठेतरी जेवणार. कुणाच्या बाबा कुठे आता येतात आणि बघूया आता. नंतर मग डायरेक्ट घरी. मग चांगला गेला आजचा दिवस आमचा. खूप एन्जॉय केला आम्ही सकाळपासून. लाईफ म्हणजे वर्षाचा पहिला दिवस पण खूप छान गेलाय. मजेदार सुरुवात, मजेदार दिवस. झोप येते मला. मी तर डोळे माझे कसे झालेत ते. मला आराम करा. तुम्ही लोकांनी थोडा वेळ जरा आराम केला. मी तर अजिबात नाही. मला तर एडिटिंगचं माझं बाकी होतं ना. आराम करा. घरी यायला दुपारी आम्हाला 3:45 वाजले. सकाळचा नाश्ता तुम्हाला मी आज सांगितलंच नाही ना, नाश्ता आम्ही बाहेर केला तर. कारण दरवेळी आम्ही जेव्हा बाहेर जाते ना, तुम्हाला मी सांगते. मस्त होतं ते. कोलाडला का कुठे, कोळोशी सॉरी, कोलाडचं नाव येतं. कोळोशीमध्ये ते हॉटेलमध्ये का नाश्ता केला ना, खूप छान होतं. घरगुती छोटं हॉटेल. हां, उसळपाव. आणि जेवणाचं पण तुम्हाला मी सांगते. जेवण पण आम्ही दुपारी बाहेरच जेवलो. मस्त जेवण. इथे आमच्या तरळ्यामध्येच हॉटेल आहे ते, पण खूप छान जेवण, अगदी घरचं जेवण आणि नाश्ता आज आम्हाला मिळालं आहे.
म्हणजे माझा असा विचार असतो ना की बाहेर जरी गेलो ना फिरायला तरी म्हणजे खाणं पिणं असं ना ते घरच्यासारखं मिळायला पाहिजे. आमचं असं चालू असतं की कुठे चांगलं असेल आणि त्याप्रमाणेच आम्हाला मिळालेलं आहे. व्हिडिओमध्ये मी सांगते तुम्हाला की नाही इथे हे चांगलं आहे म्हणून. तर आज जेवणाचं जरा राहून गेलं कारण खूप उशीर झाला होता आम्हाला जेवायला. 3 वाजले ना आपल्याला. 2:45ला पोचलो वाटतं. हां 2:45-3 वाजले जेवेपर्यंत, म्हणजे हॉटेलमध्ये जाईपर्यंत. नंतर घरी येईपर्यंत आम्हाला 3:45 वाजले. पण जेवण नाश्ता आज खूप छान मिळालं. तो झाला नाश्त्याचा विषय. आणि आत्ता मंदिराचं तुम्हाला सांगते. दिवस कसं वाटलं? छान वाटलं ना. दिवस चांगला गेला. देवाचं दर्शन झालं सकाळी. खूप बरं वाटलं आम्हाला स्वामींच्या मंदिरामध्ये म्हणजेच मठामध्ये. खूप चांगलं आहे. म्हणजे आता असं आम्ही ठरवलं आहे की महिन्यातनं निदान एकदा तरी तिकडे जायचं. जास्त काही लांब नाही आहे, 20-25 किलोमीटर आहे तरळ्यापासून. त्याच्यामुळे आम्ही तिथे जाऊ शकतो. म्हणजे अगोदर कसं आम्हाला माहिती नव्हतं हे. आता आज आम्ही पहिल्यांदाच गेलो पण आता माहीत पडलं आहे ना. आणि सगळी चौकशी आता आम्ही करून आले येते वेळी. नंबर वगैरे पण त्यांचा घेतलेला आहे. त्याच्यामुळे जेव्हा कधी जायचं होईल ना तर कॉल करून आम्ही तिथे जाऊ शकतो. बरं वाटलं पण आम्हाला. आणि किल्ला विजयदुर्ग किल्ला तो पण छान बघण्यासारखा आहे. खूप मोठा आहे. म्हणजे आपण चालून चालून दमून जाऊ इतका मोठा किल्ला आहे तो. समुद्र सफारी कशी वाटली बोटीतून? ते पण खूप मज्जा आली. प्रवास केला खूप वर्षांनी. एवढा मोठा बोटिंग पूर्ण समुद्र आम्ही ज्या बोटीने फिरलेला आहे. तुम्हाला जरी समुद्र म्हणजे त्या किल्ल्याचं पूर्ण किल्ल्याचं फिरलं नाही पण ते पूर्णच त्याने फिरवलं ना. समोरचा दुसरा किनारीपर्यंत आपल्याला घेऊन गेलेलं ना ते लोक. तिथल्या तिथे किल्ल्या. आता तुमच्याशी थोडंफार शेअर केलंय पण पूर्ण समुद्र असा मस्तपैकी फिरलोय. मजा आली आम्हाला. तर असा छानपैकी दिवस गेलाय. म्हणजे नवीन वर्षाचा पहिला दिवस देवाचं दर्शन घेऊन आमचं झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला पण विशेष आनंद. तर चला आता भरपूर काय गप्पा गोष्टी झाल्या. व्हिडिओ आता आजचा मी इथेच संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रमैत्रिणींनो, बाय बाय सर्वांना.